अरे सोड मला, सोड. बापरे, मला माहित नव्हतं राग आल्यावर माणसं एवढी जड होतात ते. माझ्याशी बोलू नकोस म्हणतो मी. एकतर तुम्हाला शाळेत जाऊ दिले नाहीस आणि शाळेत का जाऊ दिले नाहीस याचं कारण पण सांगत नसते. आणि तिकडे ओवी वाट बघत असेल. जा. माझा अबीर एवढा चिडलाय माझ्यावर. पण तुला माहितीये का, खूप रागवल्यावर जो छोटा मेंदू असतो ना, तो असा डुबुक करून बाहेर पडतो. काही पण बोलू नका साई. मी तुला सांगणार नव्हते, पण ठीक आहे, सांगते आता. तुझ्या या रुसून बसण्यामुळे तुझी एका महत्वाच्या माणसाला भेटण्याची संधी निघून गेलीये. मला नसतं बोलायचं कोणाशी. अरे निदान नाव तरी विचार, कोणाला होतं ते. का? त्यांचं नाव विचारू, त्याच्या नावाने जेवण करू. ठीक आहे, नको विचारूस. पण ते तर तुझी खूप चौकशी करत होते. मला विचारत होते की अबीर कुठे आहे, मला भेटायचंय त्याला, मला बोलायचंय त्याच्याशी. पण मी त्यांना सांगितलं की अबीर ना खूप चिडलाय, तो कोणाशीच बोलणार नाही आता, म्हणून बिचारे निघून गेले रे ते. मग जाऊ दे ना, मला काय त्याच्यावर म्हणतो मी. एवढा चिडलायस तू? पण ते तर बिचारे मला म्हणत होते की मला ना अबीरला एखाद्या मस्त ठिकाणी फिरायला घेऊन जायचंय म्हणून. पण ठीक आहे, मी त्यांना फोन करून कळवते की अबीर तर बाबा येणार नाहीये, तो चिडला. आई, कोण आला असतं ग? कोण मला बाहेर फिरायला घेऊन जाणार असतं? मी नाही सांगणार. आई सांग ना, प्लीज सांग ना. मी नाही सांगणार. नको सांगूच मत, तू नेहमी अशीच करतेस. कट्टेपू. ठीक आहे, कट्टी तर कट्टी. आई सांग ना ग, कोण आला असतं? ए माझी लाडकी आई, मी तुझ्या गुड बॉय आहे ना, मी तुझ्या पापा देतो. सांग ना ग, कोण आला असतं? कोण मला बाहेर फिरायला घेऊन जाणार असतं? होयचे बाबा आले होते, सुपर हिरो. आणि तुला माहितीये ते काय म्हणाले? ते तुला आणि ओवीला घेऊन 4 दिवसासाठी बाहेर फिरायला जाणार आहेत. खरंच? ये दमका नको करूस, ऐकून घ्या आधी माझं. मी तुला घेऊन जायचं की नाही याचा होकार नाही कळवलाय त्यांना अजून. ठीक आहे, नको जाऊ देस मला, मी पण नसतो जात. आता तर उड्या मारत होतस आणि आता का नाही जायचं म्हणतोयस? हा आई, तू घरात एकटीच असते ना ग. आपण एक काम करूया, तू पण आमच्या सोबत चल ना ग. आपण 4 जण मिळून खूप मज्जा करूया. नाही बाळा, तुम्ही 3 मिळून जा ना, खूप एन्जॉय करा, खूप मज्जा करा. मला नाही जमणार. नाही जमणार? नाही नाही जमणार? नाही. मी पण नसतो जात. जायचं तर सगळे मिळून जायचं, विषय संपला. अरे अबीर,